ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. जिल्हा परिषदेच्या 8 जागांसाठी 43 उमेदवार तर पंचायत समितीच्या 17 जागांसाठी 81 उमेदवार रिंगणात आहे. मतदान स्टोर रूम मधून 143 केंद्रांवर 18 बसेसमधून मतपेट्या रवाना करण्यात आल्या. आदल्या दिवशीपासून सर्व मतदान केंद्र निवडणूक विभागाने ताब्यात घेतली आहे. सुमारे 768 मतदान अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस होमगार्ड, पोलीस कर्मचारी असे एकूण 1268 अधिकारी मतदान केंद्रांवर तैनात करण्यात आले. मतदान प्रक्रिया शांततेत व्हावी यासाठी खास निवडणूक विभागाने नियोजन केलं होतं. माडखोल धवडकी शाळा नंबर 2 मध्ये सखी मतदान केंद्र तर माझगाव शाळा नंबर 1 मध्ये आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आली होती. ही दोन्ही केंद्र लक्षवेधी ठरली. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि अपंगांसाठी खास मतदान सुविधा ठेवण्यात आली. तालुक्यात एकूण 143 मतदान केंद्र असून या सर्व मतदान केंद्रांवर केंद्र अधिकारी तसेच 157 पथकं तैनात होती. प्रत्येक मतदान केंद्रावर एक केंद्र अधिकारी आणि सहाय्यक कर्मचारी तसेच पोलीस होमगार्ड तैनात करण्यात आले होते. निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी समीर खारे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्रीधर पाटील, गटविकास अधिकारी वासुदेव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली ही यंत्रणा कार्यरत होती. तर पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कडक पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. तालुक्यात सायंकाळपर्यंत 69.50% एवढं मतदान झालं. पहिल्या टप्प्यात 7:30 ते 9:30 वाजेपर्यंत 11.11%, 11:30 पर्यंत 26.56%, दुपारी 1:30 वाजेपर्यंत 42.88%, सायंकाळी 3:30 पर्यंत 55.38% मतदान झालं. शेवटच्या टप्प्यात 5:30 वाजेपर्यंत 14% एवढं मतदान झालं असून मतदानाचा घटलेला टक्का कुणाच्या पथ्यावर पडतो हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. दरम्यान तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचे संदीप गावडे, ठाकरे शिवसेनेचे रुपेश राऊळ यांच्यात तर कोलगावात भाजपचे महेश सारंग, अपक्ष मायकल डिसोजा यांच्यात काटेकी टक्कर होतीये. माझगावातून भाजपचे विक्रांत सावंत आपलं नशीब आजमावतायत. आंबोलीत भाजपच्या शोभा गावडे आणि शिवसेनेच्या सुप्रिया गावडे यांच्यात मैत्रीपूर्ण लढत होतीये. तर तळवडे पंचायत समिती मतदारसंघातून सभापती ठरणार असून शिवसेनेच्या सुष्मिता जाधव, ठाकरे शिवसेनेच्या श्वेता जाधव, अपक्ष काजल जाधव, प्रज्ञा जाधव रिंगणात आहेत. त्यामुळे बाजी कोण मारतं याकडे तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय.